ह्या संडेला 4 वाजता लाईव्ह येऊ. हे कच्चे टोमॅटो आहेत बघा. गॅस पेटवलाय. मी इकडे रेसिपी बनवते. दिल बघा तिथे बसली आहे आरामात. 4 मिनिट 36 सेकंड्स. आणि अशी चौकोनी पाहिजे तर चौकोनी पण बस. जर आमच्या घरी कधी आलात फ्युचरमध्ये तर मम्मीला शिरा बनवायला नक्की सांगा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. मी शिमला मिरचीची भाजी बनवते आणि कच्ची टोमॅटो टाकून. हे कच्ची टोमॅटो आहेत बघा. आता पावसामध्ये आहे ना कच्ची टोमॅटो जास्त येतात, त्याच्यामुळे ती कच्ची टोमॅटो आहे ना आता खायला पण चांगली आणि ती खराब पण नसतात. अशी कडक कडक बघून आणायची, हिरवीगार अशी कच्ची आणायची. ही अशी मी कच्ची कापून घेतली आहे. 6 कापून घेतले टोमॅटो. हिरवी मिरची घेतली आहे. ही तिखट नाही, ही तिखट 3-4 मिरची घेतली आहे. अर्धा चमचा जिरं घेतलाय. हा एक मोठा कांदा कापून घेतलाय. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. 1 नारळाची कवड किसून घेतली आहे. ओलं खोबरं आहे. हे आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हळद घ्यायची आहे अर्धा चमचा. हा गरम मसाला घ्यायचा आहे अर्धा चमचा. तेल आहे. आणि शिमला मिरची आहे ना स्वच्छ पहिले धुवून आहे ना कापून घेतले आहे. असे बारीक बारीक असे स्लाइस केले आहे. आता मी तुम्हाला आहे ना गॅसवर करून दाखवते. गॅस पेटवलाय आणि कढई ठेवली आहे. आता कढई टाकली ना की त्याच्यामध्ये तेल टाकते. मी काही रेसिपी बनवते. दिल बघा तिथे बसली आहे आरामात. मग ती बघते बघते आणि झोपून जाते. तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये जिरा टाकते. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा थोडासा फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे. कांदा बघा चांगला फ्राय झालाय, म्हणजे थोडा फ्राय करून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आहे ना मिरची टाकते. कारण मिरची कशाला टाकायची, आपली शिमला मिरची तिखट नसतात त्याच्यामुळे आहे ना तर आपण हिरवी मिरची टाकायची. जसं आपल्याला तिखट पाहिजे असेल ना तशी आपण मिरची टाकायची. आणि मी थोडी तिखट टाकले, थोडी साधी टाकली आहे. मिरची आणि कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. आता मिरची कांदा चांगला फ्राय झालाय बघा. असं फ्राय करायचं. फ्राय करायचं झालं ना तसं कांदा कलर चेंज होतो बघा. असं फ्राय करायचं. आता त्याच्यामध्ये आहे ना ही अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आता त्याच्यामध्ये हळद टाकते. हे बघा सगळं चांगलं फ्राय झालंय. आता त्याच्यामध्ये मी शिमला मिरची टाकते. आता शिमला मिरची बरोबरच आहे ना टोमॅटो पण टाकायची, कारण ती कच्ची आहेत ना, ती शिमला मिरची बरोबर शिजून येणार. कच्ची टोमॅटो आहे ना कुठल्या पण भाजीमध्ये डाळीमध्ये आहे ना छान लागते. आता हे सगळं आहे ना एक जीव करून घ्यायचं, म्हणजे ढवळून घ्यायचं चांगलं. आता याच्यावरती झाकण नाही ठेवायचं, कारण का माहिती आहे का, आता पाऊस पडतोय ना तर शिमला मिरचीमध्ये आहे ना पाणी गेलेलं असतं आणि ते शिमला मिरची जास्त ओळी असतात. त्यासाठी झाकण नाही मारायचं. हे आपल्याला असंच फास्ट गॅसवर अशीच भाजी करून घ्यायची आहे. भाजी बघा टाकल्यात त्याला पाणी किती सुटलंय बघा, म्हणून याच्यावर झाकण नाही ठेवायचं. आता मी आहे ना फास्ट गॅस करून आता थोडी आहे ना आटवून घेते आणि तुम्हाला दाखवते. 4 मिनिटं 35 सेकंड्स. 4 मिनिट 36 सेकंड्स. एवढे टाइम झाला तर ही भाजी ठेवून. पाणी बघा किती सुटलंय भाजीला. हे पूर्ण आहे ना पाणी आटवून काढायचं नाही. आपण जर झाकण ठेवलं ना तर ही भाजी आहे ना पूर्ण पिघळून जाणार. म्हणून आता आपण आहे ना याच्यावर झाकण नाही ठेवायचं आहे. अशीच आपल्याला भाजी आटवून घ्यायची आहे. आणि ही भाजी आटायला किती टाइम लागतो ते तुम्हाला दाखवतो मी. 8.5 मिनिटं झाली आहे आणि अजून भाजी होते. अजून भाजी पूर्ण झाली नाही. अजून पाणी आटायला टाइम लागेल ना मम्मी? हा, पाणी आटायला टाइम लागेल. तोपर्यंत इकडे चपातीची तयारी होते. मग तू चपाती भाजी खातोस ना? हो. 8:42 आणि इथे बघा आमची दिल झोपली आहे. याच्या अगोदर दिल ज्ञानेश्वरी वाचत होते. मी तुम्हाला तो पण व्हिडिओ दाखवतो याच्यावरच.
आता 21 मिनिटं 12 सेकंड, 21 मिनिटं 13 सेकंड, आता एवढी झाली. आता भाजी बघा, वर पाणी पाणी वाटतंय, तर येतोय त्याला म्हणून, पण खाली भाजी आहे ना सुकली आहे चांगली. आता भाजी चांगली सुकायला आली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी गरम मसाला टाकते, मीठ टाकते आणि खोबरं टाकते. हा गरम मसाला आहे, अर्धा चमचा टाकायचा, म्हणजे त्याचा गरम मसाल्याचा स्वाद आहे ना चांगला येतो भाजीला. आणि आता कसं पाऊस पडतोय ना, त्याच्यासाठी आपल्याला गरम गरम पोटामध्ये पाहिजे, त्याच्यासाठी थोडा गरम मसाला वापरायचा, चवीपुरता मीठ. आता भाजी आलणार नाही, आली आहे ना तेवढी, ह्या अंदाजाने आपण मीठ टाकायचं. तर भाजी टाकल्या मीठ टाकलं ना, मग काय होतं, मीठ ते जास्त असलेल्या अंदाजाने टाकतो आणि मग भाजी आलते आणि मग खार होतो जेवण. आता याच्यामध्ये खोबरं टाकते. अशा भाज्यामध्ये आहे ना खोबरं चांगलं लागतं भाजीमध्ये, भाजी पण दिसायला सुंदर आणि खायला पण चांगली, एकदम कोकणी पद्धतीने. आता खोबरं टाकल्यावर बघा किती त्याला छान कलर आलाय आणि दिसायला पण सुंदर दिसते. आता हे बारीक गॅस करून ठेवते भाजी आणि तुम्हाला चपात्या करून दाखवते, म्हणजे पप्पू आहे ना तुम्हाला खाऊन दाखवेल भाजी कशी झाली आहे, कारण भाजी आहे ना पप्पूच्या आवडीची आहे. मी तुम्हाला परवा बोललेलो ना की ही रेसिपी, ही आमच्या घरी कसं रेसिपी मिक्स फ्युजन आणि रेसिपी नवीन नवीन रेसिपी बनतच राहते, आणि ही 4 दिवस 3 अगोदर दिवस बनली होती ही, आणि खूप चांगली लागलेली. मग मम्मीला बोललो कच्चे टमाटे टाकून जरा शिमला मिरची भाजी बनवून दाखवू, आणि खूप चांगली लागते ही. तरी मी टेस्ट करून दाखवेल तुम्हाला. हे बघा, आता टाइम बघा 23 मिनिट्स. हे तर फक्त शिमला मिरची शिजवायला टाकली, पाणी आटवायला टाकलं तेव्हाचा टाइम आहे हा. आता म्हणजे हा रेसिपी बघा, आता हेच मी एडिटिंग करून टाकली असती तर ही रेसिपी 5-6 मिनिटातच रेसिपी जाईल. वाटतं का आपल्याला टाकली आणि झाली असं वाटतं, पण ते शिजवायला पण टाइम लागतो. ते पाणी सुटलेलं, एवढं शिमला मिरची पाणी नाही सुटत, पण तुम्हाला मी मुद्दाम दाखवलं टाइम लावून. का माहिती, आता पावसाची शिमला मिरची आहे ना पाण्याने फुगलेली असतात आणि त्याच्यावर अजून पाणी मारतात ते टिकण्यासाठी. मध्ये आहे ना हे गव्हाचं पीठ आहे, याच्यामध्ये तेल वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे, फक्त थोडंसं मीठ टाकलेलं आहे. इकडे चपात्या बनतात आहे, आणि इथे बघा आमची दिल झोपली तेवढ्या टायमामध्ये. मी बडबड करते ना त्याच्यामध्ये ती बसून बसून झोपून जाते, आणि तिला असं पाहिजे नेहमी काहीतरी ठेवायला. हे आता हे काढलं ना मी, हे हात ठेवून बसलं, तर हे काढलं की ती परत उठणार. आपण उशी घेऊन झोपतो ना तसं तिला उशी यायला पाहिजे असतं. ऑलमोस्ट अर्धा तास, म्हणजे वालवण्यामध्ये हे पाणी आटवण्यामध्येच 35 मिनिटं गेली, आणि आता मी 5 मिनिटं मुरायला ठेवली अशीच. आता हे गॅस बंद केला, आत्ताच जस्ट गॅस बंद केला आणि मुरायला ठेवली भाजी, म्हणजे अजून याला 5 मिनिटं जाणार. नाही, आता झाली भाजी, झाली ना ऑलमोस्ट. पण तू आता गॅस बंद करून ठेवलास ना? हा, आता गॅस बंद केला मी. आता ही भाजी एकदम भाजी आता छान झाली आहे. आता मी आहे ना चपात्या करते, मग तुम्हाला भाजी कशी झाली ती पप्पू खाऊन दाखवेल. चपात्या पण झाल्या आणि इकडे आमच्या दिलची झोप पण होते. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं आहे, तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये तर लाईक्समध्ये तर रेकॉर्डच बनवला, त्या व्हिडिओला खूप तुम्ही जास्त लाईक्स दिले. ऑलमोस्ट हा व्हिडिओ होता खारा वांगा आणि आरोग्यासाठी चांगले मसूरची दाल आहे ना, मम्मीच्या मैत्रिणी बरोबर श्रावण विशेष पाककृती होती, त्याच्यात तर तुम्ही ऑलमोस्ट 500 लाईक्स आहेत ते. आणि ह्याच्या अगोदर पण कोकणी वजरी रेसिपीला पण तुम्ही 500 लाईक्स दिला, तर त्याबद्दल तुम्ही थँक्यू. अजून आपण खूप दिवस झाले एक अशी रेसिपी बनवली नाही, सांग कोणती? लाईक आलो नाही. हे चपातीवर आहे ना असं तेल लावायचं, पूर्ण चपातीला लागेल असं तेल लावायचं, पूर्ण असं चोळून घ्यायचं. पहिलं मी पिठामध्ये पण तेल नाही घेतलेलं आहे, मी तुम्हाला सांगितलंय ना चपाती पीठ मळताना पिठामध्ये तेल नाही टाकलेलं आहे, खाली मीठ टाकलेलं आहे. आणि असं तेल टाकून लावून झालं की त्याच्यावरती असं पीठ टाकायचं, आणि हा एक भाग उचलायचा आणि अर्ध्यावर असा मधी मोडायचा, हा भाग उचलायचा आणि त्याच्यावरती फिरवायचा. हा बघा असा. आता ह्याच्यावरती आहे ना परत असा थोडा तेल लावायचा, जास्त नाही लावायचा, असा थोडा लावायचा. त्याच्यावरती परत असं पीठ टाकायचं, आणि हा भाग आहे ना आता घडी मारायची आपल्याला. हे बघा, ही आता घडी झाली, म्हणजे आपली चपाती आहे ना पराठ्यासारखी झाली.
या अशा सर्व चपात्या ना आपल्याला टाइम असेल तर अशा केल्या ना तर त्या चांगल्या राहतात, मऊ पण होतात. आता मी तुम्हाला लाटून आणि भाजून दाखवते. मम्मी तिथे चपाती बनवायचं काम करते. इथे आमची दिल झोपली आहे. आणि जसं तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की तुम्ही जास्त लाईक्स दिले की आम्ही लाईव्ह येऊ, है ना मम्मी? त्यांनी ऑलमोस्ट खूप, आपल्याला किती लाईक्स पडतात, 200-250 लाईक्स पडतात कधी कधी तेवढ्या व्ह्यूज मध्ये. 20,000ला आपल्याला 200-300 लाईक्स पडायचे, पण आता 500 लाईक्स पडले. तर आम्ही ह्या संडेला 4 वाजता लाईव्ह येऊ. ह्या संडेची तारीख आहे 11 ऑगस्ट 2019 आणि 4 वाजता दुपारी आम्ही लाईव्ह येऊ. तुम्ही ह्या व्हिडिओला जर 300 to 500च्या मध्ये परत लाईक्स दिले, रगडा पॅटीस बनवायचे, पाणीपुरी, दहीपुरी, तर हे रेसिपी आम्ही अपलोड करू. पण तुम्ही ह्या व्हिडिओला पण तेवढे 300-500 लाईक्स आणि कमेंट्स मध्ये सांगा की पहिली कोणती रेसिपी पाहिजे तुम्हाला, पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस. बघा मम्मी वेगळ्या प्रकारचे, नवीन प्रकारचे चपात्या बनवतात. इकडे या चपात्याला किती फोल्ड आहे? ते 2 फोल्ड आहेत ना, 4 फोल्ड आहे ते. आणि चपाती बघा, हे जरा जाड आहे मम्मी चपाती. पराठ्यासारखे तू खाताना लेअर येणार त्याचे बघ, सर्व फुलले बघ चपाती. म्हणजे आज आमच्या घरी काय काय खायला, चपाती बनते, इकडे ही भाजी तयार झाली आहे आणि अजून आतमध्ये दाखवतो किचन मध्ये काय काय आज खायला. हे साबुदाणे बनवले होते, त्यात एवढेच राहिले, ते सुद्धा आहेत खायला. आणि आज शिरा बनवलाय खायला. चपाती टाकली ना की चपाती टाकायच्या आधी गॅस जरा कमी करायचा, म्हणजे काय आतले पदर आहेत ना ते भाजायला लागतात. आता ही चपाती आहे ना, तुम्हाला कशी गोल पाहिजे तर गोल पण करू शकता आणि अशी चौकोनी पाहिजे तर चौकोनी पण, पराठ्यासारखी. चपाती ऑलमोस्ट व्हायला आली आहे. इकडे माझी प्लेट पण रेडी आहे. ही एक चपाती, ह्यात भाजी दे मम्मी. बस. आता तुम्हाला ही टेस्ट करून दाखवतो. तर मला ह्याच्या अगोदर जेव्हा मी मम्मीने बनवून दाखवली तर एक प्रश्न पडला होता मला. आणि बघा इकडे शिरा आहे. आता इंग्लिशमध्ये बोललं की डेझर्ट, जेवणानंतर आपण डेझर्ट खातो ना. आता हे बघा, होममेड घरगुती एकदम चांगली थाली एकदम तयार आहे. आणि ही जरा चपाती, हे बघा, डबल ट्रिपल लेअर सारखी आहे ही, पराठ्यासारखी. हा, तर ही चपाती जरा जाड सारखी असते बघा. 4 लेअर, 3 to 4 लेअर, हे बघा अशी, आणि गरम आहे बघा. आणि एक प्रश्न ह्याच्यात पडतो की ह्या भाजीमध्ये, की ही जी भाजी आहे आणि ह्याच्यात कच्ची टमाटी वापरली गेलीत ना मम्मी, तर ते तुम्हाला चव दाखवतो की त्याच्यात ऍक्च्युअली कच्ची टमाटी दिसून येते का आंबट लागते का कशी लागते ही भाजी. हे बघा ही, हे बघा. कच्च्या टोमॅटो तुम्ही कढी पण दाखवलेली आहे गोप्या. भाजीची चव एकदम चांगली आहे. असते कच्चे टमाटे एवढे काय आंबट लागत नाहीत आणि ते एकदम भाजीमध्ये मिक्स झाले पूर्ण. आणि भाजीची उलट ती भाजीची टेस्ट वाढवते वेगळी. नॉर्मल शिमला मिरचीची भाजी वेगळी लागते आणि ही कच्ची टमाटे टाकून भाजी वेगळी लागते. म्हणूनच मी मम्मीला बोलू की ही रेसिपी दाखव जरा. आणि पाठी आमची दिल झोपली आहे. रेसिपी खूप छान आहे, तुम्ही पण ट्राय करा. आणि असंच व्हिडिओला तुम्हाला बघा रेसिपी आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि मी तुम्हाला जे प्रश्न ते तुम्हाला मी सांगितलं की आम्ही या संडेला 4 वाजता लाईव्ह येऊ. तर तुम्हाला दुसरा कोणता टाइम असेल तर सांगा, पण 4 वाजता फिक्स आहे. अजून असेच लाईक्स द्या, कमेंट करा. आणि खूप जण विचारतात की आम्हाला पण रेसिपी खायला घरी बोलवा. आणि जर मी तुम्हाला एक सांगतो, जर आमच्या घरी कधी आलात फ्युचरमध्ये तर मम्मीला शिरा बनवायला नक्की सांगा. आमच्या घरी शिरा, सर्वच रेसिपी चांगली बनतात, पण शिऱ्यामध्ये काजू बदाम सर्व जेव्हा टाकून जेव्हा शिरा बनतो ना आमच्या घरी, तर बाहेर सत्यनारायणचा पूजेचा प्रसाद कसा आपल्याला चांगला वाटतो एकदम खायला, तसाच तो घरी बनतो. आता हे बघा इकडे जो शिरा आहे, हे बघा हे शिरा खूप मस्त वाटतं. आता व्हिडिओ होता म्हणून, नाही तर मी जेव्हा खाऊन डोळेच बंद करतो, एवढं ते खायला चांगलं वाटतं. गुळाचा शिरा आहे. आणि हा शिरा जो आहे ना तो साखरेपासून नाही बनवलाय, गुळ टाकून शिरा बनवलाय. गुळाचा शिरा मी बनवलेली रेसिपी. आम्ही जास्तीत जास्त साखर अवॉइड करतो म्हणून गुळाचा खातोय आम्ही. अजून तुला काय बोलायचंय? गुळाचा शिरा पण बनवलेला आहे, रेसिपी दिलेली आहे. तर आम्ही लाईव्ह येणाऱ्या संडेला 4 वाजता. ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करा
आणि तुमच्या कमेंट्समध्ये तुम्ही तुमचे व्ह्यूज सांगा आणि आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. अजून एक विचारायचं राहिलं ते तुम्हाला बोललेलो ना की तुम्ही जास्त लाईक्स दिले म्हणून आम्ही लाईव्ह येतो. अजून त्याच्याबरोबर दहीपुरी, पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस. तर कोणती रेसिपी तुम्हाला पहिली पाहिजे म्हणजे आम्ही तशी रेसिपी बनवू. तुम्ही जे सांगाल पहिली टाकायची तशी आम्ही रेसिपी बनवू आणि ती रेसिपी पहिली टाकेल आम्ही. पाणीपुरी तर बनवलेली आहे. वेगळे पाणीपुरी. आपल्याकडे 4 प्रकारचे बनतात ना, तर 2च प्रकार तू टाकलेस ना. हा, तर असे तुम्हाला कोणती पाहिजे ते कमेंट्समध्ये सांगा, लाईव्ह बद्दल सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही सांगा. आणि या रेसिपीला पण जास्तीत जास्त लाईक्स द्या. आता तिला जसं मी सांगतोय की एवढे माणसं कमेंट्स करतात, तर कमेंट्स पण खूप झाले. जिकडे 80-90 कमेंट्स करायचे तिकडे 200-250 म्हणजे डबल, थ्राईस, 3 टाइम्स जास्त झाले. आणि तिला मी सारखं दरवेळी म्हणजे दर टायमाला कमेंट्स येत राहतात, तसं मी तिला कमेंट्स ऐकवत राहतो. तर ती अजून मोटिवेट होते आणि ती अशी वेगवेगळ्या रेसिपी बनवायला घेते. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक्स करा, कमेंट्स करा, शेअर करा. अजून काय असेल तर आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू. थँक्यू.